लेखणी नव्हे, देशाचा आवाज, आपल्या हक्कासाठी लढणारी वृत्तवाहिनी, सत्याची बाजू घेणारी वृत्तवाहिनी, धार्मिक स्थळांचा इतिहास दाखवणारी वृत्तवाहिनी, कुठल्याही बातमीचा योग्य पैलू मांडणारे व्यासपीठ, नागरिकांच्या मनामनातील आवाज, नाशिक आवाज. नाशिक आवाज खास आपल्यासाठी घेऊन आला आहे प्रभाग क्रमांक 18 मधील राजकीय स्थिती दर्शवणारा हा रिपोर्ट. जुन्या नाशकातील प्रभाग क्रमांक 18 मध्ये हिंदू मुस्लिम मतांचं मिश्रण या नव्याने अस्तित्वात आलेल्या प्रभागात असल्याने त्याचा फायदा घेण्यासाठी पॅनल निर्मिती करताना एका मुस्लिम उमेदवाराचा समावेश करण्याचा प्रयत्न आहे. हिंदू मुस्लिम मतांचा हाच कॉम्बी पॅक विजयी उमेदवारांना पूरक ठरणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला इथे अच्छे दिन दिसत असून यात शिवसेनेला एंट्री करण्याची संधी आहे. पक्ष म्हणून देखील अडचण निर्माण होण्याची शक्यता असल्याने पक्षविरहित या प्रभागापुरते स्वतंत्र आघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. साधारण 36,000 मतांच्या प्रभागात 7 ते 8,000 मतदार मुस्लिम तर 5,000च्या जवळपास दलित मतदार आहे. उर्वरित 24,000 मतांमध्ये उमेदवारांना खेळायचे तर मतदानाचा टक्का वाढल्यास भाजपसाठी फायद्याचा ठरणार आहे. तर कमी टक्केवारीतून महाविकास आघाडीला बळ मिळणार आहे. शिवसेना व भाजप वगळता अन्य पक्षांकडे पॅनलमध्ये 3 उमेदवार नाही, परंतु महाविकास आघाडीचा पॅनल झाल्यास बंडखोरीची शक्यता आहे. महाविकास आघाडीतील सर्वच घटकांकडून पॅनल निर्मिती करताना अडचण येणार असल्याने पक्षापेक्षा व्यक्ती केंद्रित निवडणूक होईल. पॅनलचे जाऊ द्या, किमान माझी सीट काढा हा फॉर्म्युला येथे शेवटच्या टप्प्यात उदयाला येईल. व्यापारी पेठेचा अधिकाधिक भाग असल्याने जुने हिशोब देखील व्यापारी वर्गाकडून वसूल होईल असंही बोललं जात आहे. मुस्लिममध्ये एक गठ्ठा पडतील असंही नाही. त्याला कारण म्हणजे दखणी कोकणी हा पारंपरिक वाद पुन्हा उकरण्याचे उद्योग सुरू झाले. पॅनल तयार करताना प्रभागाच्या 4ही टोकांना समजावून घेणाऱ्या उमेदवारांचा शोध सुरू आहे. जात धर्म या व्यतिरिक्त भागनिहाय मतदान देखील या भागात होत आहे. गजानन शेलार, वैशाली भोसले, ॲडव्होकेट यतीन वाघ, सुफी जीन, सुमेर खान, रश्मी भोसले, राजेंद्र बागुल, ऋतुराज पांडे, सचिन मोरे, सुवर्णा मोरे, महेंद्र उर्फ बबलू परदेशी, श्याम कांकरिया, माधुरी जाधव, संपत जाधव, रत्ना जाधव, दीपक डोके, अशोक गोसावी, ॲडव्होकेट विशाल वावरे, अफसाना शेख, सचिन गायकवाड, जावेद शेख, सलीम शेख, धीरज मगर, बाळासाहेब कोकणे, असलम बाबा हे या प्रभागात इच्छुक आहेत. नाशिक आवाजसाठी प्रतिनिधी अब्रार पीरजादा, नाशिक.